आमच्या या गावामध्ये सर्व मच्छीमारच होते आणि त्यांनीच हा गाव विकसित करून एवढा मोठा बनवलेला आहे. या लॉकडाऊनमुळे मच्छीमार समाजाचा भरपूर नुकसान झाला, कारण का त्यांचं जे 2 महिने मच्छी मारायचे त्यांचं नुकसान झालं, येत जाणं धंदा तर बिलकुल बंद झाला. लॉकडाऊनमुळे मच्छीमारचा धंदा आमचा भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. 3 महिने जे लॉकडाऊनमुळे अन्नधान्याचा प्रश्न आला, तर राशन नाही घरी, काय नाही. आता दुकानावरच राशन मिळत नाही, मार्केट आहे, पिंपशी मार्केटला गेलं तिथं तर राशन भेटत नाही आणि रस्ते बंद आहेत, पोट कसं भरायचं. वाशी गावामध्ये मला वाटतं आत्तापर्यंत 200 ते 300 इंजिन बोट्स आणि कमीत कमी 150 छोट्या होड्या आहेत. त्याच्यामध्ये ते काही प्रकारचे जाळे असतात, ते लोक आपल्यापर्याने छोट्या होडीमध्ये जे खेकडे पकडायला, बोई मच्छी पकडायला आणि जे मोठ्या बोट्स असतात त्याच्यामध्ये डोलीचा धंदा, असे काही धंदे आहेत. त्या धंद्यावर आमच्या वाशी गावचं पोटबाल चालू आहे. कोरोना देशामध्ये आणले त्याने, सगळ्या देशाचे वाटोला लावलाय. पहिला कसं धंदा व्यवस्थित व्हायचं म्हणजे पब्लिक पण असायची, आणि आता सगळी लोक गावाला चालले आहेत त्याच्यामुळे आमचे पण नुकसान होत आहे. एकमेव आमच्या महिलांना कामधंदे नाहीत, सर्व्हिस नाहीत, परत शिकलेल्या नाहीत, अडाणी आहेत त्या. मच्छी संपली तर संपल्याने 1 वाजता आम्हाला बंद करायला लागतं, त्याच्यामुळे आमचे खूप हाल होतात. मग ती मच्छी परत आम्हाला 3 वार दिलेले आहेत, बुधवार, शुक्रवार आणि रविवार असे 3 वार दिलेले आहेत. मग त्याच्यात बर्फ टाकून टाकून ती ठेवायची आहे, मग पुन्हा विकायची, त्याच्यामुळे आमचे खूप हाल होत आहेत खाण्यापिण्याचे, आणि घर खर्च पण होत नाही. मुलांचे आता ॲडमिशन येतील. कोरोनामुळे गिऱ्हाक बाहेर येत नाही, पब्लिक बाहेर निघतच नाही. अजून उलटा गंभीर परिस्थिती झाली आहे लॉकडाऊनमुळं, पण काय ही नाही झाली, परिस्थिती चांगली नाही झाली. घरी राहून गावातली लोक फक्त जे विकत घेतात त्यांच्यावरच आमचा पोटपाणी चालतो. त्याच्यातसुद्धा आमचे मच्छीमार 2-3 हजार मच्छीमार त्याच्या किती विकणार, त्याच्यामुळं आमचं पोटपाण्याची मोठी समस्या झाली. तर आमचं जीवन कसा तरी चालू आहे. पहिले 1 महिन्यामध्ये अजिबात गेले नाही, आता 1 महिन्यानंतर आम्हाला समुद्र थोडेफार जाऊन द्यायला लागले. आमचा हा सीझन फेब, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै हे जे 5 महिने आमचे 2 पैसे कमवायचे जे असतात, यंदाच्या वर्षी पूर्णपणे आमचं हे सर्व विस्तरित झालेलं आहे. आणि या टायमिंगला जो आम्हाला कोलंबी पकडायचा जो मोका चान्स असतो तो पण आम्ही पूर्णपणे गमावलेला आहे, आणि भरपूर नुकसानामध्ये आम्ही हे सर्व दिवस आता काढत आहे. अपेक्षा म्हणजे गव्हर्नमेंटने आम्हाला थोडे थोडे पैसे दिले तरी आमचा घर चालेल. आदेव आम्हाला काहीच माहिती नाही किती मंजूर झाले काय, आमच्याकडे तर काय काहीच नाही. आम्ही आता मच्छीमार लोक, आम्हाला कोण सांगणार, गरीब लोक. सरकारने या लॉकडाऊनमध्ये आम्हाला 1 पैशाची मदत केली नाही, फक्त आम्हाला आश्वासन दिले पैसे येणार येणार, आम्हाला 1 पैसा मिळाला नाही. कोरोना रोग हा जेव्हापासून आपल्या इंडियामध्ये आला तेव्हापासून गव्हर्नमेंटने मच्छीमारांसाठी काही मदत केलेली नाही, आणि असं काही एक शब्दही कुणाच्या तोंडातून ऐकायला भेटलं नाही की मच्छीमारांना काही मदतीचा हात लागेल म्हणून. मच्छीमारांसाठी मोदी साहेबांनी जो फंड डिक्लेअर केलेला आहे 20,000 करोड, सर्वांना कशा चांगल्या पद्धतीने भेटेल असं सरकारने व्यवस्थितपणे नियोजन करून त्यांनी हे पाठबळ करावं ही सरकारला माझी विनंती आहे. आज कितीतरी वर्ष झाले, 10 वर्ष झाले हे ऐकता ऐकता गव्हर्नमेंटने लाखो करोड रुपये दिले आहेत मच्छीवाल्यांसाठी, पण काय नाही भेटत, घरामध्ये कोणाचा 1 रुपया पण भेटलेला नाही. आता जे मागे जे 2 वादळ येऊन गेले त्या वादळाने भरपूर काही आमचं नुकसान केलेलं आहे, आणि त्याची नुकसान भरपाई ही आम्हाला वाशी ग्रामस्थांना तरी आतापर्यंत काय भेटलेली नाही. त्या वादळामुळे आमचा मच्छीमारांचा जो धंदा जो होता, काही लोकांचे पोट होते ज्या मच्छीवर, ते मच्छी आम्हाला काही भेटले नाही, आणि घर बसल्या बसल्या तरी
त्या वादळाने आम्हाला भरपूर नुकसान काही देऊन गेलेले आहे। केमिकलचं पाणी समुद्रात सोडतात त्याच्यामुळे आमचा मच्छीवाल्यांना आम्हाला अशी मच्छी पाहिजे तशी मिळत नाही। हे बघा हे कोळी महाग आहेत आमच्या गावाला, आता जाळी टाकायला गेलं तर किती मच्छी भेटले सांगा त्याला। सगळी सगळी कंपन्यांच्या पाण्यात सगळी मच्छी मरून जाते आणि त्या लोकांना एवढी एवढी मच्छी भेटते। माझ्या मुलाच्या दोन ओढे आहेत आणि 2-3 लाखाचे जाळे आणून ठेवले पाण्यामध्ये टाकता ना तर जेवाला मावरा नाही भेटत, म्हणून हे असं विकत आणून आम्हाला बसायला लागते मच्छी खाल्ला असा आमचा प्रॉब्लेम झाला। आता जो शिवडी नावाशिवा जो ब्रिज बनत आहे त्याच्यामुळे आम्हाला भरपूर मच्छीचं प्रमाण कमी होणार आहे। जी मच्छी आम्हाला मोठ्या सीमधनं जी आतमधल्या खाडीत घुसायला जी जागा होती तीच पूर्णपणे तिथं बंद होऊन जाणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला मच्छीचं प्रमाण कमी होणार आहे आणि भरपूर मोठं नुकसान होणार आहे त्या गोष्टीचं आम्हाला, आणि सरकारने खरोखरच लक्ष द्यायला पाहिजे आमच्याकडे। त्या मुख्यमंत्री साहेबांना एवढी विनंती आहे की दादा आमचे जे फॉर्म भरलेत नुकसान भरपाईचे ते आम्हाला भेटावी नुकसान भरपाई, आणि जो घोटाळा चालला आहे उघडकीस आणा आणि आमच्या गरिबांचा हक्क आम्हाला मच्छी विकणाऱ्या महिला आणि होडीवाल्यांना आम्हाला द्या एवढी विनंती आहे तुमची। बस काय करणार सांगा ना, इथं ते जाळी फाटलेले आहेत शिवाला येतात